पुणे शारा परस गोंय राज्याचो कचरो खूब कमी आसा. ताची विलेवाट लावपा खातीर भुमी ग्रीन आस्थापनांक चड वेळ लागचो ना. कचऱ्याची विलेवाट लायतानाय कोणाकच त्रास जावचो ना हाची हमी आमी दितात. पुण्यान जो भुमी ग्रीन प्रकल्प आसा तातूंत जशी कचऱ्याची विलेवाट लायतात तशाच पद्दतीन गोंयानय प्रकल्प उबारून गोंयांतल्या कचऱ्याची विलेवाट लावपाक शकतले. लोकांक त्रास जायना म्हणटकच थंय बिगर सरकारी संस्थाय विरोध करपा खातीर येवचे ना अशी माहिती भुमी ग्रीन आस्थापनाचो संचालक विनय तळेकारान मुरगांवांतल्या पत्रकारांक दिल्या. भुमी ग्रीन ह्या पुण्याच्या आस्थापनान मुरगांव पालिकेच्या कचऱ्याची विलेवाट लावपाच्या कंत्राट दिला. हालींच तांणी मुरगांव पालिका वाठारांत प्रकल्प उबारून कचऱ्याची विलेवाट लावपाचें काम चालू केलां. कंत्राटदाराच्या पुणेन आशिल्ल्या ताच्या प्रकल्पांत कचऱ्याची विलेवाट लावपाचें काम कशें चल्लां ताचें प्रत्यक्षीक पळोवपा खातीर नगर उदरगत खात्याचो मंत्री मिलिंद नायकान मुरगांवच्या पत्रकारांचो पंगड पुण्या धाडिल्लो. तांचे बरोबर नगरपालिकेचे कांय नगरसेवकय आसले. मुरगांवांतल्या पत्रकारांक पुण्याच्या प्रकल्पा बद्दल म्हायती दिताना संचालक विनय तळेकारान म्हायती दिल्या. किंवा भारतातली कुठलंही शहर असू द्या, त्यांचा मेन प्रॉब्लेम हा आहे की कचरा प्लांट जिथं होतो ना तिथं सगळ्यांना भीती वाटते की आता आपलं जगणं हराम होणार. म्हणूनच लोक अपोज का करतात? एवढ्यासाठी करतात. आता कदाचित अशी मानसिकता होते की सडाचा कचरा वेरणाला का न्यायचा, वेरणाचा कचरा सडाला का आणायचा, पंजीचा कचरा तिकडे का आणायचा. हे सगळा विरोध आहे ना फक्त एका कारणासाठी, स्मेल. की जो भूमी ग्रीन एनर्जीवर आल्यानंतर तुम्हाला कचरा प्रोसेस प्लांटच्या बाहेर पडल्यानंतर कुठं जाणवला? नाही. आतमध्ये जाणवला. आतमध्ये तो पण आम्ही क्लिअर करू शकतो. जर मला सांगा कचरा प्रोसेस करणाऱ्या प्लांट मधनं वासच नाही आला, स्मेलच नाही आला, तो कोण विरोध करणार? मग तुम्ही तो सड्याचा कचरा वेरणाला न्या, वेरणाचा कचरा मडगावला न्या, मडगावचा कचरा पणजीला नाही, कुठेही न्या. प्रॉब्लेम हा आहे की लोकांना आहे ना अजून जे काही कचरा प्लांट आतापर्यंत झाले त्यांचे सक्सेस झाले नाही. सक्सेस न झाल्यामुळे तिथं स्मेल न्यूसन्स झाला, त्यामुळे लोकांची मेंटॅलिटी घेतली. गोवा आमची जागृती होत नाही गोव्यात. पण आम्ही ते चॅलेंज स्वीकारायला तयार आहोत. जिथं तुम्ही बसलाय ना तिथं साहेब 1 वर्षापूर्वी 15 मिनिटं कोण थांबत नव्हतं. बरोबर. आज काय परिस्थिती? आणि माझ्याकडं प्रत्येक गोष्टीला सोल्युशन आहे. मी माझ्या प्रिमाइसेसच्या आतमध्ये स्मेल येणार कारण माझी तिथं प्रोसेस चालू असते. माझ्या गेटच्या बाहेर तुमचा स्मेल जाणार नाही. ही माझी जबाबदारी. ती स्पेशल कंडिशन टाका तुम्ही. आणि त्या लेवलवर 40 लेवलवर काम करायला मुळात त्रास व्हायचं काही कारणच नाही. जर आमच्या सारख्या ठेकेदारांनी काम चांगलं केलं, कंपन्यांनी काम चांगलं केलं तर शेजारच्याला त्रास व्हायचं कारणच नाही. मग एनजीओ पण येत नाही. एनजीओ कधी इन्व्हॉल्व होतो? न्यूसेन्स तयार झाले, खपत नाही. आणि आम्ही 100% टेक्नॉलॉजी सक्सेस केल्यानंतर तिकडे आलो. आता गोव्याचा कचरा साधारणतः माझ्या माहितीप्रमाणे 700 मेट्रिक टन आहे आणि तो रश पिरियड मध्ये 1000-1200 पर्यंत जातो. मान्सून मध्ये 700 पर्यंत असतो. याचं सगळं जिथपर्यंत आम्हाला आतापर्यंत इनपुट्स मिळाले तिथपर्यंत गोव्याचा कचरा प्रश्न विदिन 6 महिन्यात संपू शकतो. एंटायर गोव्याचा पूर्ण गोवा. आणि त्याच्यासाठी जर भूमी कंपनी म्हणून जर मला विचारा तर माझ्या डोक्यात असं आहे की साऊथ आणि नॉर्थ असं भौगोलिक दृष्ट्या गोव्याचं थोडंसं डिस्टन्सच्या हिशोबाने हे आहे. कचरा कलेक्ट करणं, ट्रान्सपोर्ट करणं याच्यासाठी साऊथ गोव्याला एक प्लांट असेल की जो त्यांच्या रेडियसमध्ये साधारण माझ्या अंदाजाने 70 किलोमीटरच्या रेडियसमध्ये साऊथ गोवा संपेल आणि 70 किलोमीटरच्या रेडियसमध्ये नॉर्थ गोवा संपेल. 70 किलोमीटरच्या परिसरामध्ये जेवढ्या तुमच्या ग्रामपंचायती आहेत, म्युन्सिपालिटीज आहेत, नगरपंचायती आहेत, त्या सगळ्यांनी त्या सेंट्रल प्लेसला आणून कचरा टाकायचा. तो तिथं प्रोसेस होणार. नॉर्थ गोव्याचंही तसंच होणार. आणि याच्यातनं 2 मेन प्रोडक्ट निघणार, एक कंपोस्ट आणि एक आरडीएफ. त्या आरडीएफ साठी आम्ही एक्झिस्टिंग काय केलेलं आहे, शुगर फॅक्टरी बरोबर टाईप करून शुगर फॅक्टरीमध्ये कोजन जो प्रोडक्ट असतो प्रोजेक्ट त्याला आम्ही आरडीएफ एलिजिबल केलं की जो 12ही महिने तिथं तो जाळला जातो आणि त्याच्यापासून एनर्जी तयार होते. भारतीय तंत्रज्ञान शुद्ध, वेस्ट टू एनर्जी, फॉरेनचे तंत्रज्ञान हे ते काही नाही इकडं. आपल्या स्वतःकडेच आपल्याकडे एवढं पोटेन्शियल आहे ते आपण प्रॉपर यूज केलं तर असे चांगले रिझल्ट आपल्याला मिळतात. राहिला कंपोस्ट, तर कंपोस्ट शुगर केनला आपण द्यायचा शेतकऱ्यांना. गोव्याचे शेतकरी फार कमी प्रमाणात, गोव्याच्या शेतकऱ्यांचं प्रमाण कमी, पण तो सगळा म्हणजे तुमचं
वेस्ट टू वेल्थ इथं कम्प्लीट होतं. कंपोजचं काय करणार तर गोव्याच्या शेतकऱ्यांना देणार, आरडीएफचं काय करणार तर त्याच्यापासून एनर्जी निर्माण करणार. साधा सिंपल कन्सेप्ट. याच्यामध्ये जो टेक्नॉलॉजीचा पार्ट आहे आणि जो भाव आहे तो आमचा आम्ही पाहू. व्यतिरिक्त अजून एक विषय आहे, तुमच्या शुगर फॅक्टरीचा पण इश्यू आहे. संजीवनी साखर तो संजीवनी आमची एक शुगर फॅक्टरी आहे की ज्याच्यामध्ये आम्ही आरडीएफ केली. आमचे चुलते तिथे डायरेक्टर आहेत आणि चेअरमन जे आहेत ते माझे रिलेटिव्ह आहेत, म्हणजे आमची शुगर फॅक्टरी. संजीवनी शुगर फॅक्टरीचा स्टार्ट टू एंड प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करू शकतो, कारण शुगर फॅक्टरीमध्ये आम्ही ऑलरेडी आहोत. त्याच्याबरोबर कचरा आणि शुगर एका वेळेस संपत, म्हणजे आणि कचऱ्यातनं मिळणारे प्रॉडक्ट शेतकरी वापरत आणि शेतकऱ्याची शुगर फॅक्टरी आम्ही क्लीन करू.